हेलो फ्रेंड्स, कैसे हो? वेलकम टू माय चॅनल सुयोग इन्फोटेक। सो माझ्या चॅनलच्या नावाप्रमाणे टेक व्हिडिओ, तर हा माझा फर्स्ट टेक व्हिडिओ आहे। पण टेक्नॉलॉजीच्या दुनियेमध्ये सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर असे दोन विभाजित स्तंभ आहेत व सॉफ्टवेअरच्या दुनियेमध्ये प्रोग्रामिंग लँग्वेजेसचं स्वतःचं महत्त्व आहे। तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा दोन पॉप्युलर प्रोग्रामिंग लँग्वेजेसमधला डिफरन्स जाणून घेणार आहोत, ते म्हणजे जावा आणि पायथन। So being a telecom engineering student, I am somewhat familiar with Java also and Python also. So I will try to give you a small and informative information about Java and Python. So let's start the video. So let's start with how it was originated. Python was created by Van Rossum in 1989, and on the other hand, Java was created by James Gosling by Sun Microsystems in 1995. Though Python was created before Java, but Java was more popular at that time. As 21st century is go on rising, Python make its own position in the field of programming languages. So why Python takes this much of time to grow? Answer is this. Some parts of updated technologies like IoT, Internet of Things, Artificial Intelligence, AI, Machine Learning, Data Science are adapted. तर जावा आणि पायथन या दोन्हीही हायर लेवल लँग्वेज आहेत व दोन्हीही ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग फॉलो करतात। तर OOP म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग इज अ कन्सेप्ट ऑफ वर्किंग ऑन द प्रिन्सिपल ऑफ ॲब्स्ट्रॅक्शन, इनकॅप्सुलेशन, इनहेरिटन्स अँड पॉलिमॉर्फिझम। खूपच मोठे शब्द होते नाही का, काहीच समजलं नसणार तुम्हाला। OOP समजवायला आणखीन एक व्हिडिओ लागेल। सो वी विल स्टिक टू अवर टॉपिक जावा वर्सेस पायथन। तर हा डिफरन्स समजण्यासाठी मी 5 पॉईंटचा उपयोग करणार आहे आणि त्या 5 पॉईंटचा पूर्णपणे डिस्कशन झाल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला डिटेल स्लाइड दाखवेन, ज्याच्यावरून तुम्हीच ठरवू शकता की कोणती बेटर आहे। So the first point of discussion is speed, and it is very important. आपण सुद्धा एखादी गोष्ट करण्याआधी विचार करतो की ही गोष्ट करायला किती वेळ लागेल, किती फास्ट आपण ती करू शकतो। आणि research has said that Java has more speed of execution than Python because Java is statically typed and compiler type language, and on the other hand Python is dynamically typed and interpreter type language. This makes Python little bit slower than Java. So the second point of discussion is ease of code. म्हणजे तुम्ही कोणतीही लँग्वेज शिकायला गेलात, जावा असो किंवा पायथन असो किंवा अजून कोणतीही असो, तुम्ही बघणार की कोणती लँग्वेज ही इझी आहे। आपण जर जावा आणि पायथनमध्ये कंपॅरिझन केलं तर तुम्हाला समजेल की पायथनचा कोड हा शॉर्ट असतो आणि जावाचा कोड हा थोडा लेंदी असतो। याचं कारण असं आहे की पायथनचे सिंटॅक्स हे खूपच इझी असतात आणि जावाचे सिंटॅक्स हे खूप मोठे असतात। तर हा पॉईंट डिस्कशनमध्ये घेण्याचा माझा असा अर्थ की पायथन इज अ व्हेरी इझी अँड अंडरस्टँडिंग लँग्वेज दॅन जावा। थर्ड पॉईंट ऑफ डिस्कशन इज practices, means where these languages are used. Java is mostly used in mobile and web development applications, and as earlier mentioned, Python is very famous for its use in IoT, Internet of Things, Artificial Intelligence, Machine Learning and Data Science. That is it. Next point of discussion is scope, or you can call it as a trend. As you can see here, Java's graph is day by day decreasing in the field of search and usage, and Python's graph is go on increasing day by day. As you can see in India as well as other countries, this is the same condition for Java and Python. So the last and most important point of comparison is सॅलरी. आपण कोणत्याही फील्डला जायचं म्हटलं की सॅलरी ही महत्त्वाची असते। कोणत्या फील्डला पगार जास्त मिळणार तीच फील्ड आपण प्रिफर करतो। तर आपण इथे जावा आणि पायथन यामध्ये एक्सपिरियन्स आणि फ्रेशर्स या दोनमध्ये आपण सॅलरी डिस्कस करणार आहोत। तर तुम्ही बघाल की जावाला जे फ्रेशर्स आहेत त्यांना सॅलरी असते 26,000 अराउंड, आणि पायथनचे जे फ्रेशर्स असतात त्यांची सॅलरी असते 31,000 अराउंड। आणि तुम्ही बघाल की पायथन आणि जावामध्ये पायथन इथे थोडा डॉमिनेट करतो आहे। आणि नेक्स्ट थिंग आहे ती म्हणजे एक्सपिरियन्स लोकांमध्ये, एक्सपिरियन्स एम्प्लॉई जे असतात त्यामध्ये पायथनची जी सॅलरी आहे ती 60K म्हणजे 60,000, आणि जावा एम्प्लॉईची सॅलरी आहे ती म्हणजे 65K। तर तुम्ही बघाल की जावा इथे थोडा डॉमिनेट करतो आहे, कारण
पायथन फेमस होण्याआधी जावा ही खूप पॉप्युलर होती व जे एक्सपिरियन्स लोक आहेत ती जावाने प्रोग्रामिंग करणं प्रिफर करतात व त्यांना सॅलरी जास्त मिळते. तर आता आपण एक स्लाईड ओपन करूया किंवा टेबल म्हणा, त्यामध्ये आपण जे 5 पॉईंट डिस्कस केले आहेत त्याचा पूर्णपणे सार आहे. त्याच्यावरून तुम्हाला समजेल की कोणती लँग्वेज ही बेटर आहे. As you can see in the slide, there is a 5-point difference between Java and Python. First point is Java is a compiler type language and Python is an interpreter type language. Java follows object oriented programming. Python also follows object oriented programming, but it is also scripting language. High speed of execution is a quality of Java, and Python has little bit lower speed than Java. Syntax is lengthy of Java. Syntax is simple and short of Python. Fifth point of discussion is use of languages. Java is used in web development and mobile application, where Python is used in AI, machine learning, IoT and data science. सो दॅट इज इट फॉर टुडे गाईज. तुम्हाला जावा व पायथनबद्दल आणखीन काही माहिती हवी असेल तर कमेंट करा किंवा मला इंस्टाग्रामला DM करा. सगळ्यांची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इंस्टाग्राम, ब्लॉगर आणि फेसबुकवर आम्हाला फॉलो करा. चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.